नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट तयार होणारे चणा डाळीचे वडे कसे बनवायचे हे दाखवणार आहे। हे वडे इतके झटपट तयार होतात की या वड्यांना उन्हामध्ये वाळवण्याची देखील गरज पडत नाही। ऐन वेळेला आपल्याला जर भाजी बनवण्यासाठी घरामध्ये भाजी नसेल तर तुम्ही डाळ भिजत घालून याचे झटपट वडे तयार करून याची लपथपीत भाजी किंवा पातळ भाजी बनवू शकता। खूप छान होते भाजी। तर हे वडे मी कसे बनवले हे बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। सबस्क्राइब करणं हे अगदी फ्री आहे। तर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे। ही डाळ 2 ते 3 तास व्यवस्थित भिजत ठेवायची आहे। तर ही भिजवलेली डाळ आहे। तुम्हाला जर यामध्ये मुगाची डाळ घालायची असेल तर मूग डाळ आणि चणा डाळ दोन्ही एकत्र करून भिजत ठेवा। 4-5 तास डाळ व्यवस्थित भिजल्यानंतर ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे। वाटताना यामध्ये पाणी घालायचं नाही। अगदी थोडंसं पाणी लागलं तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता। आणि जर तुम्हाला यामध्ये जिरा घालायचा असेल तर तुम्ही जिरा देखील यामध्ये घालून वाटू शकता। तर मी इथे जिरा यामध्ये घातलेला नाही, मी नंतर घालणार आहे। तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता। खूप बारीक वाटायचं नाही, हे वाटण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे। तर इथे बघू शकता तुम्ही मी जाडसर वाटून घेतलेली आहे ही डाळ। वडे बनवण्यासाठी डाळ थोडीशी जाडसरच वाटावी लागते। या वड्यांना काही भागांमध्ये वाफवडा देखील म्हटलं जातं। वाफवड्याची पातळ रश्याची भाजी देखील खूप छान होते। तर झटपट भाजी तयार करण्यासाठी तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता। तर तुम्ही इथे बघू शकता वाटण तयार आहे। तर यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ। यानंतर जिरा घालायचा आहे। यानंतर यामध्ये हळद घालायची आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट यामध्ये घालायचं आहे। तुम्हाला जेवढे तिखट वडे हवे असतील तेवढं तुम्ही लाल तिखट यामध्ये घालू शकता आणि थोडासा हिंग घालायचा आहे। मसाले सर्व व्यवस्थित एकत्र करून तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि हे वडे तळून घ्यायचे आहेत। तुम्ही नक्की बनवून बघा। वडे खूप छान होतात, अगदी झटपट तयार होतात। वडे वाळवण्याची देखील गरज पडत नाही। ऐन वेळेला भाजीसाठी तुम्ही हे वडे तयार करू शकता। अशा प्रकारे छोटे छोटे वडे कढईमध्ये सोडायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही ते बघू शकता, अगदी झटपट मी हे कुरकुरीत वडे तयार करून घेतले। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी करुणाज रेसिपी या चॅनलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।